हॅलो फ्रेंड्स, आज आपण जसं फ्रॉकसाठी किंवा बाही आपण जी बनवतो फुग्याची बाही त्याच्यासाठी ज्या फ्रिल्स टाकतो त्या प्लेट्स ज्या छोट्या प्लेट्स ज्या टाकतो त्या कशा बनवायच्या आहे त्या आज आपण बघणार आहोत। त्यासाठी आपण हे कापड घेतलेलं आहे। आपण ह्या सुईच्या साहाय्याने या प्लेट्स टाकणार आहोत। जसं कारण आपण अशा जर घ्यायला गेलो तर अशा मोठ्या प्लेट्स आपल्याकडनं पडतात, पण आपल्याला सुईच्या साहाय्याने ज्यावेळेस आपण प्लेट्स टाकतो त्यावेळेस जितकी बारीक पाहिजे तितकी बारीक आपण ही प्लेट टाकू शकतो। आपण पहिले अशा पद्धतीने तुम्हाला जितकी बारीक पाहिजे तितकी बारीक प्लेट टाकू शकतो। फ्रॉकचा घेरा बनवण्यासाठी पण ह्या उपयोगात येतात। अशा पद्धतीने जितक्या बारीक पाहिजे तितक्या बारीक प्लेट्स आपण या सुईच्या साहाय्याने आपण टाकू शकतो। तर आपण बाहीसाठी जशी आपण फुग्याची बाही बनवतो त्यासाठी पण अशाच पद्धतीने प्लेट्स टाकले जातात आणि घेरदार फ्रॉक बनवतो त्यासाठी पण अशा पद्धतीने जादा फ्रिल म्हणजे घेरा आपला येऊ शकतो। जर तुम्हाला माझा व्हिडिओ चांगला आवडला असेल, लाईक शेअर और सबस्क्राईब जरूर करा।